टाकळी मिया यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला सप्ताह त्यानिमित्त दादा महाराज पिंपळा यांचं भक्त ऐसे जाना जे देही उदास गेल्या अशा पाशणीवरून विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनजन माता पिता या अभंगावर सुश्राव्य असं कीर्तन केलं। तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवान अवतार तुम्हा धराया कारक दराया जनजड जीवन। दोन्ही संतांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हा नाम यज्ञ ज्ञान यज्ञ चालू याचा आजचा 6वा दिवस 6वं पुष्प। सावता महाराजांबद्दल अवघ्या 1 मिनिटात सांगतो आणि नामदेव महाराजांबद्दल 1 मिनिटात सांगतो। वेळ तुम्ही जीव गेल्याच्या नंतर जीवामधलं काहीतरी वर जातं हे आता 10 वर्षापूर्वी संशोधनात आलं की काचाच्या भांड्यात मरायला आलेला माणूस ठेवतात आणि ती काच तडकती म्हणजे माणूस मेल्यानंतर काहीतरी वर जातो। म्हणजे जिथं माणूस आहे तिथं आत्मा आहे आणि जिथं आत्मा आहे तिथं परमात्मा आहे हे आपल्याला आता कळलं। परंतु सावता महाराजांनी ते आपल्याला शेकडो वर्षापूर्वी सांगितलंय की कांद्यात मुळ्यात भाजीत आत्मा आहे आणि जिथं आत्मा आहे तिथं देव आहे। कांदा मुळा भाजी आवडी असं सावता महाराजांचं चरित्र। आणि या महाराष्ट्रात 3च सेवेच्या पायऱ्या आहेत। एक म्हणजे माऊलींच्या समोरची हैबत बाबांची, दुसरी म्हणजे पंढरपूरची नामदेव महाराजांची आणि तिसरी म्हणजे राजगडावरच्या हिरोजी इंदुलकरांची। तर पहिल्या पायरीचं महत्व सांगतो हैबत बाबांची माऊलींच्या समोर पायरी की जिथं देवाच्या पाया पडायच्या आधी लोक पायरीच्या पाया पडतात। दुसरी पायरी म्हणजे हिरोजी इंदुलकरांना राजगड बांधला, राजगड बांधायला पैसे कमी होते म्हणून त्यांनी त्यांचं संपूर्ण घरदार विकलं आणि तेव्हा शिवाजी महाराजांनी त्यांना विचारलं की मी तुला काय देऊ। यावेळेस शिवाजी महाराजांना ते म्हणले काहीच देऊ नका, या पायरीला माझं नाव देवा म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही येतात तेव्हा तेव्हा लोक माझ्या पाया पडतील। आणि सेम नामदेव महाराजांची पंढरपूरला पायरी आधी नामदेव महाराजांचं दर्शन घ्यावं लागतं मग पांडुरंगाचं घ्यावं लागतं। तर जसं नामदेव महाराज पांडुरंगाला भांडले तसं जर पुढच्या वर्षी ह्या कुठल्या तरी एका पंक्तीत माझं नाव नसलं तर मी प्रेमाप्रेमाने तुम्हाला भांडेन आणि जी काय पण राजकारणासाठी मला काय निवडणुकीला उभं राहायचं नाही एवढं दादा महाराजांनी हसण्याचं कीर्तन केलंय। म्हणून संपता संपता मी पण तुम्हाला हसवून संपवतो। मी आता निवडणुकीला उभं होतो, तुमच्या सगळ्यांना माहिती मला तुम्ही कुणीच फसवलं नाही, तुम्ही नाही, सावता शेट्टी नाही, कुणीच नाही। मला फसवलं 3 माणसांनी, एक म्हणजे मुंगसानी, दुसरं म्हणजे नारळाने आणि तिसरं म्हणजे देवरसाने। गंमत काय व्हायची, मी झोपेतून उठलो की आमचे ते सुमनाईने यल बांधलेलं त्याच्यातले मुंगस आहे, मला ते मुंगस दिसायचे अरे झोपतंय म्हणायचं। सकाळ सकाळ फॉर्म भरायला नारळ फोडायला आलो ते फौजींचा मुलगा रामदास काका हे 2 माणसं त्याचे साक्षीदार आहेत माझ्यासोबत। प्रत्येक नारळ उभा फुटायचा, मी म्हणायचं जुळतंय। कुठल्या देवराशी गेलो की ते म्हणायचं 1च नंबर आहे, सगळं खोट आहे, मला आत्ता कळलं जे खरंय हे खरंय। आणि दुसरी एक विनंती की ज्याला नारदाच्या गादीला बोलायचं आहे किंवा तुम्ही पण महाराज मंडळी म्हणजे त्यातून वारकऱ्यांचा दर्जा खाली जात नाही। जसं पतिवर्तेला हे मंगळसूत्र असतं तसं नारदाच्या गादीवर बोलायला सुद्धा मंगळसूत्र लागतं। नाही तर 5 किलो मटण खाऊन इथं भाषण करण्यास माझ्या नाही ते मंगळसूत्र माझ्या गळ्यात आहे। वयाच्या 5व्या दिवशी मला माळे हाड बाटलं नाही। आपल्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो। काल हरिपाठाला आलो, मी पकवाज वाजवला, हरिपाठात नाचलो, सगळ्यांनी मला पेढे मागितले त्याबद्दल सगळ्यांसाठी पेढे आमची पोरं आता सगळ्यांना वाटते। मी कालच गाडी घेतली एक नवीन म्हणून कुणी भांडायला नको रुसायला नको म्हणून आज नामदेव महाराजांवर आपण फुलं वाहिले त्यानिमित्त पेढेही सगळ्यांना घेऊन आलो। 7:30 वाजता मी भूम मध्ये होतो, आज मला यायचंच होतं, 1 तासात टाकीत आलो भूम मध्ये, एवढी गाडी पळवली। आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद असेच राहून द्या। जे संतांच्या माध्यमातून होऊ शकतं ते कशाच्या माध्यमातून होऊ शकत नाही। अंगारा दुपारा हे काय करण्यात मजा नाही। मला 10 देवरासांनी फसवलंय ते 5,000 द्यायचं देवरासांकडे जात जाऊ नका, हे माझा अनुभव आहे। धन्यवाद धन्यवाद अभिजित।